मगर घर डूबे मगर बारे भर थोड़ी बात भूल मगर बाहेर माका हातीत सुद्धा भेळा त्याक सदम हे ती खे गेला त्या घेवा भाडा खाबर हाय मागले घर मगर बाहेर माका सांगले माझी बाबा तू थांबले ओहो थांब या माझी मिस येऊ लागला Champa, my darling, I kiss you, Champa. हे मगर मिक्सर से ठंगा सा आता खोज राहिला तुम्ही Champa, I am going to Goa. पुढे अहो बोला तुम्ही माझ्या हवे घो फेर खेळा आणि हवे स्टीबल सायकल मारता होता हा तो खा लवकर जगन झालं आणि तू माका मी सुद्धा खाना मागा तू माका मी सुद्धा खाना मागा तुमको मीठ घालू को तुमके नंतर हे चौथा हा खरोना थांबाय हे हेरा आणि हेना होला आणि ह्या गावच्या सुंदर सुंदर छडवा फळान हा होला हे मिक्सर सेट तुमको अशेच दिसता आता ना नमनाट सेट घेऊन आला लग्न झाल्यानंतर कळ मका हे मी घालून पॅन्ट सुद्धा ना ऐसा नहीं मैं बहुत अमीर हूँ यहाँ पे बहुत गर्मी होता है इसलिए मैं बिना कपड़े रहता हूँ तशान तुम्ही सुके बांगड्यावरती रस्ते घास मांडवतात नाचकाल नका No, no, ये हमारा फैशन है फैशन वाफर ओके अखे ए छापा अब हमारा हनीमून कब करने का हनीमून तुझ्या हे वेश पळणारी मला तकली होऊन जाता डोंट हॅव ये हमारा फैशन है आणि थोड़े दिवसांत थोका मगर घर खोले के जाएगा लंग जातात मग सालो आपल्याकडे हे असं आणि आपल्याकडे ते असं लंग झाल्यानंतर कळ नका तू घालू शर्टा कॉलर सुद्धा ना म्हण ऐसा नहीं है हाँ तुका खूब खूब लाव खाता तू एक बात सुन मैं कल गोवा को होता हूँ हो विचित आहे तू मग सांगा हे किती तुम झाले This is your mother bag. Heck minute Santa. त्यात किती सा Santa heck minute. किती सा Heck minute Santa. मांजरी असा दोन चौथे असतात आणि तुका भाके आणि थांब किती थांब सा थांब. जो Hey थांब गो. This is a jack. आम्ही म्हणतात हॅक जॅक तुम्ही म्हणतात हॅक मान हे जॅकात हे तो जॅक मग थोडा गेला कडून खूप खूप उभेकता था कशा सकाळ उठवली ह्या जॅकात उदा बाहेर घेऊन फ्राईज खाऊन था फ्राईज खाऊन झाले की दोन नंबरा उभेकता था सकाळ उठवली ह्या जॅकात उदा बाहेर घेऊन काम सुरळीत था आणि फॅशन खाना लागला झालं ह्या जगा उदा बाहेर घेऊन ते सोदा था ओके एक जग खेळ खाम अंडरस्टँड बेटर अंडरस्टँड पुरा बेटर आहे ते पूर्ण तुमका पुराण अरे ऐका नाही आज तुम्ही गोया विचारत नाही या. तर किती खर्चाची